फायरलेस कॉम्पिटिशन मध्ये शेंगदाण्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. तर चला सुरुवात करू. आता मी गूळ खिसून घेतलेला आहे आणि शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतला आणि त्याच्यामध्ये इलायची टाकली आहे. इलायची आणि सौंफ टाकली आहे करणार आहे. आता ह्याला मिक्स करून घे. आता मी अर्धा चमचा तूप घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे.